तो कैसे हैं आप लोग? नहीं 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 नहीं, तुम लोग गलत चैनल पर नहीं आए हो, सही चैनल पर आए हो। ओके, तर मित्रांनो, तुम्हाला देखील अशा प्रकारचा स्टेटस व्हिडिओ बनवायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे। त्यानंतर मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हाला आपल्या वेबसाईटवरून जे काही बिटमार्क प्रीसेट प्रीसेट आहे ती तुम्हाला आपल्या अलाइट मोशन ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचं आहे। मित्रांनो, इथे मी तुम्हाला एक रेडी प्रोजेक्ट बनवून दिलेला आहे, ज्यामध्ये फक्त तुम्हाला थोडी चेंजेस करून तुमचा जो काही व्हिडिओ आहे तो तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने बनवू शकता। पण त्यासाठी हा जो काही आपला व्हिडिओ आहे तो तुम्हाला शेवटपर्यंत पूर्ण बघावा लागेल। तर चला मित्रांनो, जरा वेळ न घालवता आपण सर्वात पहिले आपलं जे काही अलाइट मोशन ॲप आहे ते इथून ओपन करून घेऊया। अलाइट मोशन ॲप ओपन केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारचा काहीसा इथं इंटरफेस दिसून येईल। त्यानंतर सिंपली प्लसच्या आयकॉनच्या राईटच्या बाजूला तुम्हाला प्रोजेक्टचं ऑप्शन दिसत असेल, त्यावर सिंपली तुम्हाला इथून क्लिक करायचं आहे आणि हे जे काही पहिलं #8 बर्थडे स्टेटस एडिटिंग बाय धांडे एडिट्स हे जे काही तुम्हाला पहिली बिटमार्क दिसेल तर ही बिटमार्क तुम्हाला इथून ओपन करून घ्यायची आहे। मित्रांनो, ही काही फक्त बिटमार्क नाही आहे, तर हा आपला एक रेडी प्रोजेक्ट मी तुम्हाला इथं बनवून दिलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला फक्त थोडेफार चेंजेस करून हा जो काही व्हिडिओ आहे तो तुम्हाला इथं बनवायचा आहे। तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारचा जो काही व्हिडिओ आहे त्यामध्ये तुम्हाला सर्वात पहिले सुरुवातीला जायचं आहे। सुरुवातीला गेल्यानंतर तुम्ही इथं आपला जो काही डेमो व्हिडिओ बघितला असेल, इथं लाईट लागत आहे, तर मी तुम्हाला नंतर सांगणारच आहे। सर्वात पहिले तुम्हाला तुमचा जो काही मित्र आहे त्यांचे फोटो आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचे आहेत। फोटो सेव्ह केल्यानंतर सर्वात पहिले तुम्हाला इथं प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे, मीडिया फाईलमध्ये ओपन करायचे आहे आणि सिंपली तुम्हाला इथून जिथं कुठं तुमच्या मित्राचे बड्डे असतील, बड्डेचे फोटो असतील तर ते तुम्हाला इथून ओपन करून घ्यायचं आहे। ओपन केल्यानंतर तुम्हाला सिंपली फोटोवर क्लिक करायचं आहे आणि अशा प्रकारे फोटो ॲड झाल्यानंतर ॲरोच्या ऑप्शनवर टच करायचं आहे। परत एकदा ॲरोच्या ऑप्शनवर टच करायचं आहे, जिथपर्यंत तुमचं जी काही रेड लाईन आहे ती तुम्हाला दिसणार नाही तोपर्यंत तुम्हाला 2 वेळेस ॲरोच्या ऑप्शनवर टच करायचं आहे। त्यानंतर मित्रांनो, सिंपली 2 नंबरच्या ऑप्शनचा वापर करून तुम्हाला हा फोटो इथपर्यंत एक्सटेंड करून घ्यायचा आहे। त्यानंतर सिंपली तुम्ही कुठेही टच करू शकता आणि परत एकदा आपल्याला हा जो काही फोटो आहे तो दुसरा फोटो ॲड करायचा आहे। त्यासाठी आपण परत एकदा प्लसच्या आयकॉनवर क्लिक करूया, मीडिया फाईल ओपन करूया आणि अशा प्रकारे सिंपली सेकंड फोटो ॲड करून घेऊया। तर बघू शकता मित्रांनो, आपला हा जो काही तो छोटा फोटो आहे तर याला आपल्याला फुल स्क्रीन करण्यासाठी सिंपली 3 डॉटवर क्लिक करायचं आहे आणि इथून तुम्हाला फिल कंपोजिशन एरियावर टच करायचं आहे। तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे हा फोटो देखील आपला इथं फिल झालेला आहे। त्यानंतर ॲरोच्या ऑप्शनवर तुम्हाला 2 वेळेस टच करायचं आहे, जोपर्यंत आपली जी काही रेड लाईन येत नाही तोपर्यंत। त्यानंतर सिंपली ह्या 2 नंबरच्या ऑप्शनच्या साहाय्याने अशा प्रकारे तुम्हाला एक्सटेंड करून घ्यायचं आहे। तर बघू शकता मित्रांनो, आपण अशा प्रकारचे काही 2 फोटो ॲड केले, तर अशाच प्रकारे तुम्हाला तुमच्या मित्राचे किंवा तुमचे सर्व फोटो इथं शेवटपर्यंत ॲड करून घ्यायचे। तर आपला तुमचा वेळ वाया जाणार नाही, त्यासाठी आपण सर्व फोटो ॲड करून घेऊया। त्यानंतर पुन्हा एकदा मी तुम्हाला पुढची स्टेप सांगतो। ओके, तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे मी सर्व शेवटपर्यंत जे काय आपले इमेजेस आहेत ते इथं ॲड करून घेतलेले आहेत। इमेजेस ॲड केल्यानंतर सर्वात पहिले तुम्हाला हे जी काही झिप लाईन आहे ती कमी करून घ्यायची आहे। त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथं नाव दिसत असेल धांडे एडिट्स PNG5, तर सिंपली तुम्हाला इथं काय करायचं आहे, या PNGवर क्लिक करायचं आहे। क्लिक केल्यानंतर ओकेच्या बटनावर टच करून सिंपली तुम्हाला इथं कलर अँड फिलच्या ऑप्शनवर टच करायचं आहे। मित्रांनो, मी तुम्हाला आपली जी काय प्रीसेट आहे त्यामध्ये पहिलेच ही PNG ॲड करून दिलेली आहे, त्यामध्ये तुम्हाला ॲड करायची गरज नाही। पण इथं आपला जो काही PNG ते डिलीट झालेले आहे, त्यामुळे सिंपली आपण परत एकदा इथं ॲड करून घेऊया। तर मित्रांनो, कलर अँड फिलच्या ऑप्शनवर टच केल्यानंतर तुम्हाला स्टारच्या ऑप्शनवर टच करायचं आहे। स्टारच्या ऑप्शनवर टच केल्यानंतर सिंपली हे जो काही शॅडो PNG आपली तीवर आपल्याला टच करायचं आहे। यावर टच केल्यानंतर सिंपली प्लसच्या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर तुमची PNG इथं ॲड होऊन जाणार आहे। त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, आता ह्या PNGचा हा जो काही पुढचा पार्ट गॅप आहे तर इथं तुम्हाला टच करायचं आहे आणि सिंपली ह्या PNGला तुम्हाला सर्वात वरती नेऊन घ्यायचे आहे। तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे नेल्यानंतर PNG तुमची काही अशा प्रकारे दिसणार आहे। त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला हा जो काही PNG आहे तो वरच्या साईडला थोडा खेचून घ्यायचा आहे। त्यानंतर तुम्ही याची साईज देखील थोडी मोठी करून घ्या। तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे हा PNG तुमचा इथं वरती ॲड झालेला आहे। त्यानंतर सिंपली तुम्हाला अजून एकदा झूम इन करून घ्यायचं आहे आणि
इथून आपण जिथून फोटो ॲड केले तोपर्यंत जायचं आहे। इथपर्यंत गेल्यानंतर सिम्पली आता तुम्हाला इथं परत एकदा प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे। मीडिया फाईलमध्ये ओपन करून तुम्हाला हा जो काही टेक्स्ट PNG मी इथं बनवून दिलेला आहे त्याला सिम्पली इथं ॲड करून घ्यायचा आहे। ॲड केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मच्या ऑप्शनवर टच करून स्वाईप हिअर टू मूव्ह लेअर ऑप्शन दिसत असेल त्या प्रकारे तुम्हाला हा जे काही लेअर आहे ती इथं खालच्या साईडला स्वाईप करून घ्यायची आहे। त्यानंतर 3rd नंबरच्या ऑप्शनचा वापर करून याची साईज पण तुम्हाला इथं थोडी छोटी करून घ्यायची आहे। त्यानंतर मित्रांनो बॅक यायचं आणि हा PNG तुम्हाला शेवटपर्यंत एक्सटेंड करायचा आहे। त्यासाठी सिम्पली व्हिडिओच्या शेवटपर्यंत जाऊन आपण ह्या 2 नंबरच्या ऑप्शनवर टच करून घेऊया। तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे हा जो काही PNG आहे तो शेवटपर्यंत आपला इथं ॲड होऊन जाईल। त्यानंतर सिम्पली आता तुम्हाला इथून बॅक जायचं आहे। बॅक गेल्यानंतर आता तुम्ही इथं बघू शकता मित्रांनो मी तुम्हाला एक शेक प्रीसेट देखील इथं बनवून दिलेली आहे, ज्यामध्ये तुम्हाला इथं शेक प्रीसेट मी एकदम फ्रीमध्ये बनवून दिलेली आहे। ही प्रीसेट पण तुम्हाला आपल्या वेबसाईटमध्ये मिळून जाईल। तर तिथून तुम्हाला सिम्पली इम्पोर्ट करून सिम्पली हा जो काही शेक प्रीसेट आहे ती इथून तुम्हाला कॉपी करून घ्यायचं आहे। तर कॉपी इफेक्ट केल्यानंतर हा इफेक्ट सिम्पली तुमचा इथं कॉपी होऊन जाईल। त्यानंतर आपल्या रेडी प्रोजेक्टमध्ये तुम्हाला जायचं आहे। रेडी प्रोजेक्टमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथं आपले जे काय आपण फोटो ॲड केले त्या पहिल्या फोटोवर टच करायचं आहे। सिम्पली इफेक्टच्या ऑप्शनवर टच करायचं आहे। 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्टच्या ऑप्शनवर टच करायचं आहे। त्यानंतर मित्रांनो आता तुम्हाला टाईलचं जे काय ऑप्शन आहे जो काय आय दिसत आहे तो इथं क्लोज दिसत आहे, सिम्पली त्यावर टच करून तुम्हाला तो आय इथं ओपन करून घ्यायचा आहे। त्यानंतर सिम्पली 3 डॉटवर क्लिक करून तुम्हाला इथला इफेक्ट कॉपी करायचा आहे। कॉपी केल्यानंतर आता तुम्हाला पुढच्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे। हे इफेक्ट मित्रांनो तुम्हाला मधले जे काय आपले छोटे 3 फोटो आहेत तर हे 2-3 फोटो सोडून तुम्हाला सर्व जे काय आपले फोटो आहेत त्यांना हाच इफेक्ट ॲप्लाय करून घ्यायचा आहे। तर तुमचा वेळ वाया जाऊ नये त्यासाठी त्या पहिले मी सर्व जे काही इफेक्ट आहे ते इथे ॲप्लाय करून घेतो। ओके, तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे आपण जे काही इमेजेसला हे जे काही इफेक्ट आहे ते ॲड करून घेतलेले आहे। सिम्पली आपल्याला हे 3 फोटोंना आता इफेक्ट ॲड करायचा आहे। त्यासाठी आपण बॅक येऊन जाऊया। बॅक आल्यानंतर आपल्याला परत एकदा शेक प्रीसेट ओपन करायचे आहे। शेक प्रीसेट ओपन केल्यानंतर यातला जो काही इमेज 2चा इफेक्ट आहे त्याला आपल्याला कॉपी करायचा आहे। तर तो इफेक्ट कॉपी करण्यासाठी सिम्पली इफेक्टचे ऑप्शन दिसेल तुम्हाला शेवटी, तर त्यावर टच करायचं आहे। 3 डॉटवर क्लिक करून सिम्पली हा इफेक्ट तुम्हाला इथून कॉपी करून घ्यायचा आहे। त्यानंतर आपल्या रेडी प्रोजेक्टमध्ये तुम्हाला इम्पोर्ट व्हायचं आहे। रेडी प्रोजेक्टमध्ये गेल्यानंतर मित्रांनो आपले जे काही 3 फोटो आहेत यांना आपल्याला इफेक्ट पेस्ट करायचा आहे। त्यासाठी सिम्पली आपण पहिल्या फोटोवर क्लिक करूया। इफेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करून 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट। त्यानंतर सिम्पली 2nd नंबरच्या फोटोला पण हा इफेक्ट आपण पेस्ट करून घेऊया आणि 3rdला पण हा इफेक्ट आपण इथून पेस्ट करून घेऊया। तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे आपण जे काही इफेक्ट आहे ते इथं पेस्ट केलेले आहेत। त्यानंतर आपला जो काही अर्धा व्हिडिओ आहे तो इथं कंप्लीट झालेला आहे, पण अजूनही आपला अर्धा व्हिडिओ इथं बाकी आहे। तर त्यासाठी सिम्पली तुम्हाला 1.29च्या लेअरवर जायचं आहे आणि इथं प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे। मीडिया फाईलच्या ऑप्शन ओपन करून तुम्हाला सिम्पली स्क्रोल केल्यानंतर हा जो काही 6 सेकंदांचा मी तुम्हाला इथं व्हिडिओ दिलेला आहे त्याला सिम्पली तुम्हाला इथं ॲड करायचं आहे। तर आपलं जे काही अलाइट मोशन आहे ते हँग होत असेल तर थोड्या वेळ थांबून घ्यायचं आहे। त्यानंतर मित्रांनो सिम्पली याला आपण ॲड केल्यानंतर त्या लेअरवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुम्ही बघू शकता आता खालचे फोटो आपल्याला दिसत नाही आहे, तर ते आपल्याला व्हिजिबल होण्यासाठी सिम्पली ब्लेंडिंग अँड ऑपेसिटीच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे। लाईटनमध्ये जाऊन याला तुम्हाला स्क्रीन करून घ्यायचं आहे। स्क्रीन किंवा तुम्ही कलर डॉज पण इथं करू शकता मित्रांनो। स्क्रीन केल्याने तुमचा जो काही कलर आहे तो इथं चेंज होतो कलर डॉज केल्याने। त्यानंतर मित्रांनो सिम्पली आता आपल्याला काय करायचं आहे त्याच लेअरवर क्लिक करायचं आहे आणि या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला याची लेअर डुप्लिकेट करायची आहे। त्यानंतर सिम्पली या लेअरवर तुम्हाला स्क्रोल करून ही जी काय आपली लेअर संपते तोपर्यंत इथं तुम्हाला सेट करायची आहे। त्यानंतर आपल्याला इथं परत एकदा या लेअरला डुप्लिकेट करावी लागणार आहे आणि अशा प्रकारे आपण शेवटपर्यंत हा जो काही लेअर आहे तो इथं ॲड करून घेऊया। त्यानंतर मित्रांनो सिम्पली या शेवटपर्यंत तुम्हाला जायचं आहे आणि हा जो काही पार्ट आहे एंडचा तो तुम्हाला इथून कट करून घ्यायचा आहे। तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे हा जो काही इथं लेअर आहे ती फोटोची एड झालेली आहे। त्यानंतर आता तुम्ही आपल्या डेमो व्हिडिओमध्ये बघितलं असेल की आपले जे काय पहिले 1, 2, 3 याच्या लाईट होत होते, हे जे काय पांढरे PNG दिसत आहे तर ते लाईटनिंग होण्यासाठी सिम्पली मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे राऊंडेड रेक्टँगल 1च्या PNGवर तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे। त्यानंतर सिम्पली तुम्हाला इफेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करून इथं यू शेप जो काय इफेक्टचा आहे तो इथं क्लोज आहे, सिम्पली तुम्हाला त्यावर टच करून ओपन करायचं आहे। तरी मित्रांनो बघू शकता तुम्ही इथं आपली जी काय लाईटनिंग आहे ती दिसत नाही आहे, तर त्यासाठी सिम्पली परत तुम्हाला कलर अँड फिलच्या ऑप्शनवर टच करायचं आहे आणि हा जो काय आपल्याला व्हायलेट कलर दिसत आहे त्यावर तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे। त्यानंतर सिम्पली आपण बॅक येऊन जाऊया।
बॅक आल्यानंतर मित्रांनो राउंडेड रेक्टेंगल 2 PNGला पण तुम्हाला सिम्पली तसंच करायचं आहे. यू शिफ्टचा आय इथं ओपन करून कलरचा ऑप्शन तुम्हाला सिम्पली व्हायलेट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे तुमचा जो काही कलर आहे देखील इथं चेंज व्हायला सुरुवात होईल. त्यानंतर तुम्हाला इथं लोगो ॲड करायचा असेल तर तुम्ही इथं लोगो ॲड करू शकता. लोगो ॲड करण्यासाठी सिम्पली प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. मीडिया फाईल ओपन करून जिथं कुठे तुमचा लोगो असेल तो लोगो तुम्हाला इथून ओपन करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मित्रांनो आपला जो काही इथं लोगो आहे तो आपण इथं ओपन करून घेऊया. ओपन केल्यानंतर सिम्पली मूव अँड ट्रान्सफॉर्मच्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला सेकंड नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि याला -90 डिग्रीपर्यंत सेट करून घ्यायचं आहे. -90 डिग्रीपर्यंत सेट केल्यानंतर सिम्पली बॅक जायचं आहे आणि मित्रांनो परत मूव अँड ट्रान्सफॉर्मच्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला थर्ड नंबरच्या ऑप्शनचा वापर करून याची जी काय साईज आहे ती इथं छोटी करून घ्यायची आहे. छोटी केल्यानंतर बॅक जायचं आहे. परत मूव अँड ट्रान्सफॉर्मच्या ऑप्शनवर क्लिक करून ही जी काय लेयर आहे ती तुम्हाला अशा प्रकारे कोपऱ्यात सेट करायची आहे. त्यानंतर बॅक जायचं आहे. ब्लेंडिंग अँड ओपेसिटीच्या ऑप्शनवर क्लिक करून याची ओपेसिटी इथे तुम्हाला इथं थोडी कमी करून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो याला तुम्हाला शॉर्टपर्यंत एक्सटेंड करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे आपला जो काही व्हिडिओ आहे तो इथं तयार झालेला आहे. सिम्पली याला शेअर करण्यासाठी तुम्हाला सेटिंगच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि इथून तुम्ही तुमची रिझोल्यूशन फ्रेम रेट वगैरे सेट करू शकता. आता आपली हे जे काही रिझोल्यूशन वगैरे ते एकदम बरोबर आहे. सिम्पली आपण इथे हे क्लोज करून एक्सपोर्टच्या ऑप्शनवर क्लिक करूया. एक्सपोर्टच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो 1 ते 1.5 मिनिटात तुमचा जो काही व्हिडिओ तो इथून एक्सपोर्ट होऊन जाईल. आणि तुमच्याजवळ जर आपलं नवीन अलाइट मोशन ॲप नसेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवर एकदम फ्रीमध्ये डाउनलोड करू शकता. ओके तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पहिल्यांदाच जर आपल्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. ओके तर मित्रांनो भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.